तर कोण म्हणतं शेतकरी टॅक्स देत नाही? तुमच्या खतांपासून तुमच्या औषधांपासून तो ट्रॅक्टरला डिझेल टाकतो ना, त्या सगळ्यावर तो टॅक्स भरत असतो. आणि जर तुम्हाला उद्या सांगितलं, हे म्हणणाऱ्या कुठल्याही माणसाने ठामपणे सर हे सांगावं, मी चॅलेंज देतो की तुम्ही 6 महिने नोकरी करा, तुम्हाला पगार मिळेल का नाही गॅरंटी नाही. करणार का 6 महिने नोकरी? दाखवावं कोणी चॅलेंज. शेतकरी सर अख्खा सीझन काढतो. अगदी त्यांनी कोविड काळातही काढला. कोविड काळात अर्थव्यवस्था जगवली ती शेतकऱ्यांनी जगवली. सर मी माझ्या कुटुंबात पाहिलंय, म्हणजे जेव्हा हुंडेकरीमध्ये पट्टी घ्यायला जायचे ना वडील, तेव्हा भाव काय मिळालाय ना, त्या पट्टीवर उमटण्याआधी त्या बापाच्या चेहऱ्यावर उमटलेला असतो. पगार घेणाऱ्या नोकरी करणाऱ्या कोणत्याही माणसाला ही विवंचना नसते. आणि जर मग कुणी असं म्हणत असेल की शेतकऱ्यांचे फाजील लाड, तर नेमका जीव कुठं तुटतो ना, हे कळायला पाहिजे.